नमस्कार, मी डॉक्टर सुमित्रा पाटील तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण बघणार आहोत की जवसाचे लाडू सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण कसे तयार करू शकतो आणि हे लाडू खाल्ल्याने आपल्या शरीराला काय काय फायदे होणार आहेत ते। जास्त वेळ वाया न घालवता जाऊयात आपण आपल्या व्हिडिओकडे। नेहमीप्रमाणे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया हेल्थ बेनिफिट्सबद्दल। अळशी म्हणजेच फ्लॅक्स सीड्स, याला हिंदीमध्ये अलसी असं म्हटलं जातं। जर तुम्ही दिवसभरात फक्त 1 चमचा अळशी खात आहात तर तुमच्या शरीरामध्ये आरोग्यदायी फायदे दिसून येणार आहेत। कधीकधी आपल्या आरोग्यासाठी, आपल्या सौंदर्यासाठी ज्या लागणाऱ्या वस्तू असतात त्या आपल्या घरात सहजतेने उपलब्ध असतात, पण आपल्याला त्याची योग्य माहिती नसल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा करून घेता येत नाही। आज आपण या जवसाचे लाडू बनवणार आहोत। मी इथे जवळजवळ 250 ग्रॅम जवस घेतलेली आहे। आपल्याला छानपैकी 5 ते 6 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती या जवसाला भाजून घ्यायचं आहे। जवसाला औषधीय गुणधर्मांचं माहेरघर म्हणून म्हटलं गेलेलं आहे। जवसापासून आपण तेल तयार करू शकतो, त्याचं पीठ वापरण्यात येतं, त्याची पूड वापरण्यात येते। आजकाल त्याचे कॅप्सूल्स बनवले जात आहेत, त्याचे टॅब्लेट्स बनवले जात आहेत आणि आयुर्वेदामध्ये भरपूर प्रमाणामध्ये या जवसाचा वापर केला जात आहे। फक्त रोज 1 चमचा जवस खाल्ल्याने आपल्या नखांचं, केसांचं आणि आपल्या त्वचेचं सौंदर्य राखून ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते। वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा जो त्रास आहे तो दूर करण्यासाठी या जवसाचा वापर केला जातो। खूप लोकांना, ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे, ज्यांना हृदयाचा त्रास आहे, त्या लोकांनाही जवस खाण्यास सांगितले जाते। जवसला तुम्ही ॲज अ स्किन केअर एजंट म्हणूनही वापरू शकता। तुमची स्किन ही ताजीतवानी ठेवण्यासाठी, तरुण दिसण्यासाठी, तुमचे केस लांब आणि चकाकदार करण्यासाठी या जवसापासून तुम्ही असे काही पदार्थ तयार करू शकतात की ज्याने तुम्ही तुमच्या केसांचं आरोग्य, तुमच्या त्वचेचं आरोग्य छान प्रकारे त्याचं संरक्षण करू शकता। जवसामध्ये भरपूर सगळे उपयोगी पोषक तत्व आहेत आणि त्यामुळे मेंदूमधील रक्ताभिसरण आपल्याला सुधारण्यासाठी मदत मिळते। जर तुम्ही योग्य मात्रेमध्ये जवसाचं सेवन करत आहात तर तुमच्या शरीराला खूप सगळे फायदे मिळणार आहेत। जवस भाजून झाल्यानंतर मी थंड करून घेतली आहे। मग आता आपण मिक्सी जारमध्ये ह्याला ग्राइंड करून घेणार आहोत, म्हणजेच याची पूड तयार करणार आहोत। याच्यापासून आपण चटणीही तयार करू शकतो। जर तुम्हाला चटणी बघायची असेल जवसाची तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी नक्की ती रेसिपी शेअर करेन, पण आज आपण याचे लाडू बनवणार आहोत। जर तुमच्याकडे टाईम नाही आहे तर फक्त तुम्ही सकाळी उठून 1 चमचा याची पूड घेतली आणि गरम पाण्याबरोबर याचं सेवन केलं तरी देखील तुम्हाला याचे फायदे समानच मिळणार आहेत। ही जी आपण जवसाची पूड तयार केलेली आहे, ही पूड तुम्ही कोणताही सॅलड तयार करताना वापरू शकतात, कोणत्याही भाजीला थिकनेस देण्यासाठी वापरू शकतात किंवा सहज फोडणी देताना 1 चमचाभर याचा वापर करू शकता। मी इथे जवळजवळ 1 वाटी पूड घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे। गूळ हा जेवढा काळसर असतो तेवढाच तो प्युअर असतो आणि अर्धी वाटी मी सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत। माझी लहान मुलं असल्यामुळे मी या ठिकाणी जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याची बारीक पूड तयार केलेली आहे। मग आपल्याला घ्यायचा आहे एक पॅन, त्याच्यामध्ये मी 2 छोटे चम्मच तूप ॲड केलेलं आहे। थोडंसं तूप गरम होऊ द्या आणि मग आपण जे अर्धी वाटी गूळ काढून ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत। मंद आचेवरती तुम्हाला हा गूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच थोडासा लिक्विड फॉर्ममध्ये त्याला आणायचा आहे। आता हिवाळा जवळ येतोय आणि हिवाळ्यातलं सुपर फूड म्हणजेच गूळ। या गुळाचा तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये गोडावा आणण्यासाठी वापर करू शकतात। कोणताही गोड पदार्थ तयार करताना साखरला वगळून, म्हणजेच साखरला न वापरता तुम्ही गुळाचा वापर करत जावा। गूळ वापरल्यामुळे आपली फर्टिलिटी इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते, बोन डेन्सिटी चांगली करण्यासाठी मदत होते, आपल्या शरीरात आयर्नची लेवल वाढवण्यासाठी मदत होते। थोडंसं तुम्ही मागे जाऊन नोटीस कराल तर आपले जे आजी किंवा आपले जे पूर्वज होते ते गुळाचा वापर करूनच लाडू तयार करायचे। जसं समजून घ्या की मेथीचे लाडू झाले, तिळाचे लाडू झाले किंवा जवसाचे लाडू झाले किंवा ते शिरा बनवताना देखील गुळाचाच वापर करायचे। हे जे बेस्ट कॉम्बिनेशन आपल्या पूर्वजांनी तयार करून ठेवलेलं आहे गोड पदार्थ तयार करण्यासाठी, गूळ आणि तुपाचं, याचा सर्रास वापर आपण देखील आपल्या स्वयंपाकघरात केला पाहिजे।
2 ते 3 मिनिटानंतर हा गूळ पूर्णपणे लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये जी पूड तयार करून ठेवलेली होती जवसाची ती ॲड करणार आहोत। आपण या ठिकाणी जवसाची पूड तयार केल्यामुळे याच्यातलं जे प्रोटीन आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस, ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे जे सगळे पोषक तत्व आहेत ते चांगल्या प्रकारे आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे। हे जे आपण जवसाचे लाडू तयार करतोय हे खाल्ल्यामुळे आपली जी पचनशक्ती आहे ती चांगली होण्यासाठी मदत होणार आहे। त्याचबरोबर जवसामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, ते आपल्या शरीरातल्या पित्ताला शांत करतात। याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या त्वचेसाठी हे खूप फायदेशीर आहे। म्हणजेच आपल्या त्वचेचं कोलॅजन प्रोडक्शन वाढवण्यासाठी मदत होते, नव्या पेशी तयार होतात। जर तुमचं वाढतं वय असेल तर आवर्जून तुम्ही असे पदार्थ घरी तयार करा आणि तुमच्या आहारात अशा पदार्थांचा समावेश राहू द्या। छानपैकी आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। थोडंसं याला आता आपण गॅस ऑफ करून नॉर्मल टेम्परेचरवरती येऊ देऊया। तुम्हाला पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही आहे, नाहीतर तुम्हाला लाडू वळवताना थोडासा त्रास होऊ शकतो। दोन्ही हातांना थोडंसं तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण हातात घेऊन थोडंसं प्रेशर देऊन आपल्याला याला गोलाकार द्यायचा आहे। शरीरामध्ये प्रोटीनचा सर्वात महत्त्वाचा वाटा असतो। आपल्या शरीराला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी प्रोटीनची खूप गरज असते। जर तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर आवर्जून असे लाडू तयार करा। जवळजवळ 100 ग्रॅम फ्लॅक्सीड्समध्ये 18 ग्रॅम प्रोटीन असतं। खूप लोक सकाळी उठल्या फक्त कॉफी किंवा चहा घेऊन सकाळी कामाला जातात। मग त्या ठिकाणी जर तुम्ही फक्त असा एक लाडू देखील खाल्ला तर तुमच्या शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळणार आहे, प्रोटीन मिळणार आहे। जवस खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातले हार्मोन्स आपल्याला बॅलन्स ठेवण्यासाठी खूप मोठी मदत मिळते। ज्या महिलांमध्ये हार्मोन्स हे इम्बॅलन्स आहेत, म्हणजेच हार्मोन्स ज्यांचे रेग्युलेट नाही आहेत, त्यांनी आवर्जून असे घरी जवसाचे लाडू तयार करावे। खाण्यासाठी जेवढे हे लाडू स्वादिष्ट आहेत तेवढेच ते तुमच्या शरीरासाठी पौष्टिक देखील ठरणार आहेत। अशाच प्रकारे आता आपल्याला हे सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत। खूप सोपी पद्धत आहे लाडू तयार करण्याची। नक्की तुम्ही तुमच्या घरी प्रयत्न करा आणि मला खाली कमेंट बॉक्समध्ये सुचवा की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही इन्फॉर्मेशन कशी वाटली। जर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनलाही दाबा की जेणेकरून जोही नवीन व्हिडिओ येईल त्याची नेहमी तुम्हाला अपडेट मिळत राहील। आणि हे सगळं करणं बिलकुल फ्री आहे। तुम्हाला आमच्या या चॅनलवरती अशाच हेल्थशी रिलेटेड, ब्युटीशी रिलेटेड आणि आयुर्वेदाशी रिलेटेड खूप सगळ्या इन्फॉर्मेशन्स बघायला मिळणार आहेत। भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये। तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा। थँक्यू सो मच।